आजच्या नवीन व्हिडिओत तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आमच्याकडे मांडव कुडणी आहे आणि त्याचा मी व्हिडिओ करत आहे, तो तुम्ही सर्वांनी बघा। हळदीच्या मंडावळ्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही। आमच्या ते लागतात, त्याला रुईच्या फुलांच्या मंडावळ्या बनवतात आणि ते हळदीला लागतात। आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।